यासाठी डायरेक्टली आला आपण इथपर्यंत घेतले होते. प्रॉब्लेम विशिष्ट टाईपचे प्रॉब्लेम आहेत. काय आहे त्या स्क्वेअर रूट पॉवर 2 मॅक्झिमम डिग्री 2 असेल त्याला कोणतं इक्वेशन म्हणतात? क्वाड्रॅटिक इक्वेशन. देअरफॉर दिस इज क्वाड्रॅटिक इक्वेशन. आणि कोणती मेथड पाहून राहिलो आपण? क्वाड्रॅटिक इक्वेशन मधली फॅक्टरायझेशन मेथड. फॅक्टरायझेशन मेथड म्हणजे दुसऱ्या भाषेत काय म्हणतो आपण? बेंडीवाली मेथड. असे बेंडीवाली. इथं कितव्या टाइम्स पदाचं चिन्ह असते? तिसऱ्या. कोणता आहे ते? प्लस. इथं दुसऱ्या. तिसऱ्या दुसऱ्या. इथं पहिल्या म्हणायचं नाही. प्लस आलं म्हणजे दोन्ही ठिकाणी सारखे चिन्ह, मायनस आले की अलग अलग त्याचे चिन्ह. आता संख्या 5 √2 यांचं मल्टिप्लिकेशन. 5 जसे तुझे √2 म्हणजे फक्त 2. 5 गुणिले 2 आन्सर किती होते? 10 x स्क्वेअर. त्यानंतर 10 x स्क्वेअर. आता असे दोन टर्म आता की ज्यांचं मल्टिप्लिकेशन 10 येते आणि बेरीज 7 येते. मल्टिप्लिकेशन 10 आणि बेरीज 7 असे सुरू केलं. आता पुढे सुरू होत असते नेहमी 2 पासून. 2 च्या टेबल 10 बरोबर बे 2 4 2 6 2 8 5 10. 2 5 10 आणि 5 + 2 7. पण लिहिताना नेहमी मोठी संख्या पहिली लिहायची. 5x आणि 2x. 5x आणि 2x हे दोन्ही टर्म्स इथे लिहिले. √2x स्क्वेअर प्लस 5x प्लस 2x प्लस 5√2 इज इक्वल टू 0. समजलं? आता किती किती ग्रुप पडतात? 2 ग्रुप. पहिला ग्रुप आणि दुसरा ग्रुप. पहिला ग्रुप दुसरा ग्रुप. पहिल्या ग्रुपमध्ये काय सारखं दिसते? √2 आहे, 5 आहे, सारखी नाही. √2च्या टेबलमध्ये 5 कधी येऊच शकत नाही. फक्त मग काय कॉमन निघते? ते x. काय कॉमन निघते? फक्त x. आता काय राहील? √2 x स्क्वेअर मधला x बाहेर आहे म्हणून x प्लस 5 x पाहायचं नाही. दुसरा ब्रॅकेट काय करतात? काहीच पाहायचं नाही. जो पहिला ब्रॅकेट आला असेल तो दुसरा ब्रॅकेट लिहायचा म्हणजे लिहायचाच. इज इक्वल टू 0. मग इथं काय होतं? 2 होते. आपण काय लिहिले? √2. मग कसं करतात? इथं तर 2 पाहिजे होते. आपण किती लिहिले? √2. पावर असं लिहू. 2 म्हणजे किती होतात? √2 × √2. 2 वेळा स्क्वेअर रूट मध्ये संख्या म्हणजे स्क्वेअर ओरिजिनल संख्या. मग √2 एकदा धरले म्हणजे दुसऱ्यांदा काय करावं? बाहेर घेऊ. म्हणून मग काय घेतलं? प्लस √2 आहे तर प्लस √2. आता काय लिहायचं? मग जे 2 वेळा संख्या येते ते एकत्र लिहिली. √2x प्लस 5 in another bracket x plus √2 is equal to 0. काय घेतो बा? √2x plus 5 in another bracket x plus √2. Therefore पहिला ब्रॅकेट बरोबर 0 और दुसरा ब्रॅकेट बरोबर 0. म्हणजे काय होते? √2x is equals to -5 और x is equals to -√5. x is equals to -5 upon √2 येत आहेच. Therefore -√2 and -5 upon √2 are roots of equation. असे प्रॉब्लेम आहे. पुन्हा एकदा पहिल्या आणि तिसऱ्या पदाचा गुणाकार होत असते 5 √2 × √2 म्हणजे 5 दुनी 10 10x स्क्वेअर. नंतर 7च्या जागी असे दोन पद करा की ज्यांचा गुणाकार 10 येते आणि बेरीज 7 येते. 5 दुनी 10 5 × 7. आता कॉमन काढणं कठीण आहे. याच्यात पहा x फक्तच निघते कॉमन. √2x प्लस 5 जो पहिला ब्रॅकेट असते तो बिनधास्तपणे दुसरा घेऊन टाकला. हा असाच्या असा इकडे लिहिला. तर इथं होते 2 आणि इथं आले √2. √2 × √2 म्हणजे 2. म्हणून इथे कॉमन काढताना जातं लक्ष ठेवायचं. आता जो 2 वेळा ब्रॅकेट येतो तो 1 वेळा उरलं सोडलं दुसऱ्या ब्रॅकेट. समजलं?
हे एक नवीन प्रॉब्लेम आहे. 6√3x² प्लस 7x प्लस √3 0. पुन्हा तसंच वन टर्म, सेकंड टर्म, थर्ड टर्म, तीन टर्म असतील तर आपल्याला पुढे जावं लागते बेंडिंगवर. कोणती मेथड वापरून राहिलो आपण? फॅक्टरायझेशन. काय असते? पहिल्यासारखंच आहे, फक्त √2च्या ऐवजी आता √3 झालेलं आहे. तर असे 2-3 प्रॉब्लेम झाले तर समजू शकते. आता तिसऱ्या पदाचे चिन्ह कोणतं आहे? प्लस. दुसऱ्या पदाचे चिन्ह काय आहे? प्लस. वर प्लस आलं की दोन्ही ठिकाणी समान चिन्ह. चिन्हाचा प्रश्न मिटला. आता संख्या येतात. इथं कोणती संख्या आहे? 6√3. इथं कोणती संख्या आहे? √3. या दोघांचं मल्टिप्लिकेशन करा. √3 इंटू √3 3 इंटू 6 साइन 3 18. काय आलं आन्सर? 18x². काय आलं आन्सर? 18x². 18x² झाले. चिन्ह पाहून घे जाईल एकदा. हे चिन्ह एका मायनस आहे. मायनस साइन आहे. मग तिसऱ्या पदाचं चिन्ह वर असते, दुसऱ्या पदाचं खाली, आणि वर मायनस चिन्ह आलं की अलग अलग चिन्ह. वर मायनस चिन्ह आलं की अलग अलग चिन्ह. इथं प्लस असले की समान चिन्ह, मायनस असले की अलग अलग डिफरंट साइन. 6√3 इंटू √3 म्हणजे √3 इंटू √3 म्हणजे 3 इंटू 6 म्हणजे 18x² प्लस. आता असे दोन टर्म तयार करा की ज्यांचं मल्टिप्लिकेशन हे 18 येते आणि बेरीज नाही, सबट्रॅक्शन 7 येते. लक्षात घ्या, मायनस चिन्ह असलं की सबट्रॅक्शन असते आणि प्लस चिन्ह असलं की ऍडिशन असते. पुन्हा तशी सुरुवात 2 पासून. 7 दुनी 14 नाही झालं, 9 दुनी 18, 9 मधून 2 गेले 7 आहे. पहिल्यासाठी म्हणलं मोठ्या संख्येला पहिले लिहायचं असते 9x 2x, 9x आणि 2x. म्हणून का आपण 9 दुनी 18, 9 मधून 2 गेले 7 राहिले आहे. बरोबर. फॅक्टर्स बरोबर असतात. काय होते बघा, देअरफॉर 6√3x² मध्ये 2 पद लिहिले 9x minus 2x, 9x minus 2x minus √3 minus √3. आता किती किती ग्रुप पडतील? पहिला ग्रुप आणि दुसरा ग्रुप. याच्यात काय लिहू शकता तुम्ही आता पहा बरं. 6√3. 6√3 मध्ये आपण 6 मध्ये 3 गुणिले 2 लिहू शकतो. 6 मध्ये काय लिहू शकतो? 6 म्हणजे 3 इंटू 2 √3x² प्लस 9 म्हणजे किती? 3 इंटू 3x मायनस 2x मायनस √3. लक्षात घ्या, अजूनही आपल्याला काहीतरी करायचं आहे त्यात. आता 3 कॅन बी रिटन ॲज ए 3√3 इंटू √3x. हे महत्वाचं आहे. पहा, 6 ला कसं लिहिलं मी? 3 इंटू 2. 9 ला कसं लिहिलं? 3 इंटू 3. आणि 3 ला कसं लिहिलं? √3 इंटू √3. बाकीच्या संख्या जसे याच्या तसे. अतिशय महत्वाचं आहे. 6√3. 6 ला कसं लिहिलं? 3 इंटू 2. 9 ला कसं लिहिलं? 3 इंटू 3. आणि दुसऱ्या 3 ला कसं लिहिलं? √3 इंटू √3. काय सारखं दिसते? 3√3. 3√3 सारखं दिसते. 3√3x इन ब्रॅकेट काय होतं याच्यात? 2x प्लस 3 बाहेर आहे का? आहे. हे बाहेर आहे म्हणून √3. पुन्हा एकदा पहा, 3 कॉमन आहे, √3 कॉमन म्हणून 2x प्लस √3 मायनस जो पहिला ब्रॅकेट येते तोच दुसरा ब्रॅकेट असते म्हणजे असतेच. मायनस चिन्ह सध्या घेतलं 2x प्लस √3. संख्या काहीच नाही म्हणून 1 इज इक्वल्स टू 0. इज इक्वल्स टू 0. आता काय होते? जो 2 वेळा ब्रॅकेट आला तिथे 1 वेळा लिहिलं. देअरफॉर 2x प्लस √3
in another bracket 3 under root 3x minus 1 is equals to 0. दोन वेळा आला तर एक वेळा दिला उरलं सगळं दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये therefore twice x plus under root 3 is equals to 0 or 3 under root 3x minus 1 is equals to 0. Therefore 2x is equals to under root 3 चे पक्षांतर केलं minus under root 3 x is equals to minus under root 3 upon 2 minus चे पक्षांतर केलं plus 3 under root 3x is equals to 1 x is equals to 1 upon 3 under root 3. Therefore minus under root 3 upon 2 and 1 upon 3 under root 3 are roots of the equation. आपण मागच्या ह्याच्यात पाहिलं तर फॅक्टरायझेशन मेथड मध्ये दोन किंवा तीन टर्म्स असू शकतात. दोन टर्म्स असले तर काहीतरी कॉमन निघते. कॉमन निघत नसेल तर ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला वापरावा लागते आणि तीन टर्म्स असले तर बेंडीवाली मेथड. आता पहा जर हेच कम्प्लीट स्क्वेअर मेथड मध्ये काय ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0 असं जर इक्वेशन नसेल तर हे कसं कम्प्लीट स्क्वेअर मेथड मध्ये तयार करायचं. कम्प्लीट स्क्वेअर मेथड मध्ये काय लिहित असतात पहा. कम्प्लीट स्क्वेअर मेथड मराठीत त्याला म्हणतात कम्प्लीट म्हणजे पूर्ण, स्क्वेअर म्हणजे वर्ग आणि मेथड म्हणजे पद्धत तर सगळ्यांनाच माहिती म्हणून याचं नाव काय पूर्ण वर्ग पद्धत. म्हणजे दोन्ही साईडचे वर्ग असले पाहिजे. कम्प्लीटचा अर्थ काय होते की पूर्ण दोन्हीही बाजूचे वर्ग असतील तर त्याला म्हणतात कम्प्लीट स्क्वेअर मेथड असं. मग दोन्ही साईडचे स्क्वेअर काढून टाकायचे म्हणजे दोन्ही साईडला स्क्वेअर आले तर काय म्हणायचं कम्प्लीट स्क्वेअर मेथड. याच्यासाठी काही स्टेप्स आहेत पहा. स्टेप नंबर 1 write given equation in ax square plus bx is equals to minus c form. काय तयार करायचं आपल्याला ax square plus bx is equals to minus c फॉर्म मध्ये लिहायचे. पहिली स्टेप. दुसरी स्टेप डिवाइड बाय a. काय करायचं x स्क्वेअरचा कोएफिशिएंट जो असेल त्याने डिवाइड करायचं. डिवाइडिंग बाय a काय होतील मग ते x स्क्वेअर प्लस b upon a x is equals to minus c upon a झाली दुसरी स्टेप. तीसरी स्टेप add 1/2 into coefficient of x. add 1/2 into coefficient of x पूर्ण ब्रॅकेट चा स्क्वेअर on both side. समजा हे झाली तिसरी स्टेप. चौथी स्टेप आता हे दोन्ही साईडला वाढवल्यामुळे काय होते टेक स्क्वेअर रूट ऑफ both sides पासून find the roots of equation. अशा 5 स्टेप्स आहेत. ही थिअरी आहे. पहिली स्टेप काय राईट गिवन इक्वेशन इन द फॉर्म ऑफ द ax स्क्वेअर प्लस bx इक्वल्स टू मायनस c फॉर्म. दुसरा काय डिवाइड बाय a. तिसरी स्टेप काय 1/2 इंटू कोएफिशिएंट ऑफ x चा कोएफिशिएंट हे दोन्ही याची किंमतचा स्क्वेअर दोन्ही साईडला ऍड करायचा आणि दोन्ही साईडचे स्क्वेअर रूट घ्यायचे. दोन्ही साईडचे काय घ्यायचे स्क्वेअर रूट घ्यायचे आणि उत्तर काढायचं. अशी मेथड आहे कम्प्लीट स्क्वेअर मेथड. पूर्ण लिहून घ्या. स्टेप पाठ करत आहे त्याच्यानंतरच तुम्हाला ते पुढचं सॉल्व्ह करता येईल. आता आपल्याला लिहायचं आहे एक्सरसाइज 2.3. एक्सरसाइज 2.3 पहा आता सॉल्व बाय कम्प्लीट स्क्वेअर मेथड.
solve following by complete square method. Solve by complete square method. Solve the following by complete square method. पहिला आहे x square plus x minus 20. पहिला प्रॉब्लेम आहे x square plus x minus 20 is equal to 0. x square minus x square plus x minus 20 आहे ना बरोबर. पुढे पहा चिन्हांवर लक्ष द्यायचं. पहिली स्टेप काय असते, आता एकदम शॉर्टकट मध्ये लिहू आपण ax स्क्वेअर प्लस bx इज इक्वल टू c. दुसरं काय असते डिवाइड बाय a. तिसरी स्टेप काय असते ऍड 1/2 इंटू कोएफिशिएंट ऑफ x पूर्ण ब्रॅकेटचा स्क्वेअर. चौथा टेक रूट्स आणि पाचवा फाइंड रूट्स. अशा 5 स्टेप्स एकदम शॉर्टकट मध्ये लिहिले. आता त्याच्यावर पहा. पहिली स्टेप काय ax स्क्वेअर प्लस bx इज इक्वल टू c पाहिजे. सध्या -20 काय असे काही काही नियमाने सोडून दिसतात, ते लवकर आपल्याला समजत नाही. इथे याच्यामुळे ते कठीण जाते, कारण आता आपण डायरेक्ट 20 वर जाऊ शकतो. 4 × 25 4 मधून 5 मधून 4 गेले 1 राहील. फॅक्टरायझेशन मेथड मध्ये एकदम लहानसा प्रॉब्लेम आहे, पण आपल्याला सूचना काय कंप्लीट स्क्वेअर मेथड म्हणून त्या इन्स्ट्रक्शन नुसार प्रॉब्लेम केला तर 0 मार्क भेटतात. त्यानं फक्त सॉल्व म्हटलं तर मग ते सॉल्व्हर आपण कसं करायचं. आता काय करू मग आन्सर x स्क्वेअर प्लस x इज इक्वल टू -20 चे पक्षांतर झालं +20. -20 चे पक्षांतर झालं +20. पहिली स्टेप कंप्लीट झाली. दुसरी डिवाइड बाय a म्हणजे कोण असते कोएफिशिएंट ऑफ x चा स्क्वेअर. मग इथे किती आहे 1 ला कोणी डिवाइड करत असते काय नाही, म्हणून डिवाइड करायचं नाही. ऍड तीसरी स्टेप ऍड 1/2 इंटू कोएफिशिएंट ऑफ x पूर्ण ब्रॅकेटचा स्क्वेअर ऑन काय होईल मग आता हे इज इक्वल टू 1/2 इंटू x चा कोएफिशिएंट किती आहे 1 म्हणजे ब्रॅकेटचा स्क्वेअर 1 1 चा 1 अपॉन 2 1 चा स्क्वेअर 1 अपॉन 2 चा स्क्वेअर 4 ऑन बोथ साइड्स. काय घेतलं आपण पहिला फॉर्म्युला घेतला 1/2 इंटू कोएफिशिएंट ऑफ x पूर्ण ब्रॅकेटचा स्क्वेअर म्हणजे काय घेतले 1/2 इंटू कोएफिशिएंट ऑफ x म्हणजे 1 पूर्ण ब्रॅकेटचा स्क्वेअर. x ची व्हॅल्यू 1 येते. आता 1 1 1 चा 1 म्हणजे 1/2 चा स्क्वेअर झाला 1/4 ऑन बोथ साइड. मग काय होते देयरफॉर x स्क्वेअर प्लस x प्लस 1/4 इज इक्वल्स टू 20 प्लस 1/4. हे झाली तिसरी स्टेप की दोन्ही साइडला 1/x 1/2 ची किंमत ऍड केली. दोन्ही पॉइंट राहिलेलं 1/2 ची व्हॅल्यू ऍड केली. आता काय झालं कळलं. पहिली घेतली स्टेप, दुसरी घेतली चिन्ह आणि तिसरीचं घेतलं स्क्वेअर रूट पूर्ण ब्रॅकेटचा स्क्वेअर. पहिली घेतली पहिल्याचं स्क्वेअर रूट दुसऱ्याचं चिन्ह तिसऱ्याचं स्क्वेअर रूट. पहिल्याचं स्क्वेअर रूट प्लस दुसऱ्याचं फक्त चिन्ह तिसऱ्या स्क्वेअर रूट याला म्हणतात कंप्लीट स्क्वेअर मेथड. करून का बरं a प्लस b ब्रॅकेटचा स्क्वेअर काय असते a स्क्वेअर प्लस ट्वाइस ab प्लस b स्क्वेअर. a स्क्वेअर म्हणजे x स्क्वेअर प्लस ट्वाइस ab म्हणजे काय होतं पहा 2 into x into 1/2 2 gets cancel बरोबर आहे. x प्लस 1/2 चा स्क्वेअर झाला 1/4 इज इक्वल टू विचूक याला डिनॉमिनेटर आहे म्हणजे 1 विचूक 80 नाही 81/4. therefore x plus 1/2 ब्रॅकेटचा स्क्वेअर 81 कोणाचा तरी स्क्वेअर आहे का दोन्ही साइडचे स्क्वेअर घ्यायला लागते त्याच्यानंतर ते रूट घ्यायला लागतील. मग 81 कोणाचा स्क्वेअर आहे 9 चा. 4 कोणाचा स्क्वेअर आहे 2 चा. पहा क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे त्याला 2 व्हॅल्यू असतातच म्हणून इथं काय असते की 81 हा 9 चा स्क्वेअर आहे का फक्त
नम 81 बरोबर आहे, पण -9 गुणिले -9 किती होतात? 81 होतात. मग तुम्हाला माहिती आहे का +9 असते की -9 नाही, म्हणून इथं दोन्ही चिन्ह असू शकतात. एक तर +9/2 चा स्क्वेअर असेल किंवा -9/2. आता टेकिंग स्क्वेअर रूट. आता झाली चौथी स्टेप कंप्लीट. टेकिंग स्क्वेअर रूट काय होईल मग ते x plus 1/2 is equals to plus minus 9/2. मग काय होते therefore x is equals to x plus 1/2 is equals to 9/2 or x plus 1/2 is equals to minus 9/2. प्लस किंवा मायनसचा विचार केला, +9/2 और -9/2. आता याचा पक्षांतर करू, म्हणजेच काय होतील ते x is equals to 9/2 -1/2 or x is equals to -9/2 -1/2. डिनॉमिनेटर सारखा असला की तो एकलता लिहितात, 9 मधून 1 गेला 8 राहिले और x डिनॉमिनेटर सारखा असला की तो एकच लिहितं -9 -1 -10 बे एक बे बे चुक 8 बे एक बे बे पंचे 10. x is equals to 4 और x is equals to -5. हे झाले याचे रूट्स. therefore 4 and 5 are roots of equation. पहा पुन्हा एकदा पहिली स्टेप आहे कंप्लीट स्क्वेअर मेथड. काही मुलांसाठी खूप कठीण आहे, काही मुलांना सगळं सरळ समजते. त्याच्यासाठी 5 नियम लक्षात ठेवा तुम्ही. पहिली स्टेप दिलेले इक्वेशन हे फक्त नियमाला सोडून जायचं आहे. हे -20 चे +20, कारण पहिली स्टेप आहे नियम पाठवायचा. दिलेले इक्वेशन ax² + bx बरोबर c फॉर्म मध्ये लिहावे लिहिले. दुसरी स्टेप 1/2 इंटू दुसरी स्टेप होती a ने डिवाइड करायचं, पण इथं काही ते नाही म्हणून ते तेवढं आपण वाचलं. तिसरी स्टेप 1/2 इंटू कोएफिशिएंट ऑफ x पूर्ण ब्रॅकेटचा स्क्वेअर ही घेतली, त्याची व्हॅल्यू 1/4 ते दोन्ही साइडला ऍड करायची. पहिल्या साइडचा स्क्वेअर रूट पूर्ण स्क्वेअर दुसरी साइडचा आला पाहिजे, जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्याला सिम्प्लिफाय करा. आता दोन्ही साइडचे स्क्वेअर रूट काढलं की सोल्युशन सेट. एवढं जर समजलं की एकदम सोपी आहे. नवीन प्रॉब्लेम आहे दुसऱ्या नंबरचा प्रॉब्लेम. x² + 2x - 5 = 0 सॉल्व बाय कंप्लीट स्क्वेअर मेथड. मेथडला फार महत्व आहे. ज्या मेथडने विचारली तीच मेथड आहे पाहिजे. सॉल्व बाय कंप्लीट स्क्वेअर मेथड. आन्सर पहिली स्टेप काय दिलेले इक्वेशन ax² + bx = c फॉर्म मध्ये लिहायचे. मग c कुठे इथं हे आहे, वाटल्यास तुम्ही इथं लिहू शकता ax² + bx + c = 0 फॉर्म. हा झाला ax² + bx + c = फॉर्म. आपल्याला काय पाहिजे प्लस c ची पक्षांतर करा. therefore काय होईल मग ते x² + 2x -5 दुसऱ्या साइडला गेले +5 -5 दुसऱ्या साइडला गेले तर काय झालं +5. साठी पहिली स्टेप कंप्लीट अशा टाइपची. आता दुसरी काय डिवाइडिंग बाय a. इथे a म्हणजे किती आहे पहा बरोबर. x² च्या कोएफिशिएंटला a म्हणतात. a ची व्हॅल्यू किती आहे 1 दिसते. a ची व्हॅल्यू किती आहे 1. 1 मध्ये डिवाइड करत असते काय नाही, म्हणून मग दुसरी स्टेप कंप्लीट झाली. तिसरी ऍड 1/2 into कोएफिशिएंट ऑफ x पूर्ण ब्रॅकेटचा स्क्वेअर इज इक्वल्स टू 1/2 इंटू कोएफिशिएंट ऑफ x म्हणजे किती आहे 2 पूर्ण ब्रॅकेटचा स्क्वेअर. हे चिन्ह मोठं काढलं असतं आपण समजा 2 गेट्स कॅन्सल. काय राहिले 1 × 1 म्हणजे किती झाले 1. 1 चा स्क्वेअर किती होते 1 चा स्क्वेअर एकच होते. ऑन बोथ साइड्स काय घेतलं आपण 1/2 इंटू कोएफिशिएंट ऑफ x. x चा कोएफिशिएंट 2 आहे म्हणून 1/2 गुणिले कोएफिशिएंट ऑफ x म्हणजे हे असं झालं. याला सिम्प्लिफाय केलं तर उत्तर येते 1 ऑन बोथ साइड. दोन्ही साइडला आपण ही व्हॅल्यू ऍड केली. therefore x²
प्लस 2x प्लस 1 इज इक्वल्स टू 5 प्लस 1. किती घेतले 5 प्लस 1. दोन्ही साइडला 1 1 ऍड केले, दोन्ही साइडला 1 1 ऍड केले. आता हा कम्प्लीट स्क्वेअर आहे. काय घेत असतात, कसा घेत असतात त्याच्यात, पहिली घेतली पहिल्याचं स्क्वेअर रूट प्लस दुसऱ्याचं चिन्ह आणि तिसऱ्याचं स्क्वेअर रूट. x प्लस 1 ब्रॅकेटचा स्क्वेअर पहा ना, x स्क्वेअर प्लस 2 इंटू 1 इंटू x 2x प्लस 1 चा स्क्वेअर 1 इज इक्वल्स टू 5 अधिक 1 6. लक्षात घ्या 6 इज नॉट परफेक्ट स्क्वेअर. हे कोणाची परफेक्ट स्क्वेअर संख्या आहे काय नाही. मग याचा स्क्वेअर रूट लिहिता येईल काय, मग तरी स्क्वेअरच्या भाषेत लिहावं लागेल. स्क्वेअर रूट मध्ये स्क्वेअर काय घेतला आपण, अंडर रूट 6 चा स्क्वेअर किती होते 6 आणि सोबत चिन्ह कोणते आहेत ते पहा, प्लस मायनस. आता प्लस अंडर रूट 6 चा स्क्वेअर फक्त 6 येते, मायनस अंडर रूट 6 चा स्क्वेअर फक्त 6 येते. समजलं, इथं चिन्ह नेहमी प्लस मायनस घ्यायचे असतात. प्लस मायनस अंडर रूट 6 चा स्क्वेअर रूट गायब झाले. स्क्वेअर गायब झाले की आपण काय लिहिसान तुम्ही, टेकिंग स्क्वेअर रूट काय होतील मग ते x प्लस 1 इज इक्वल्स टू प्लस मायनस अंडर रूट 6. आता एकदा प्लस आणि एकदा मायनस, मग काय होईल ते x प्लस 1 इज इक्वल्स टू अंडर रूट 6 और x प्लस 1 इज इक्वल्स टू मायनस अंडर रूट 6. प्लस आहे तर दुसऱ्या साईडला गेले मायनस अंडर रूट 6 मायनस 1 और x इज इक्वल्स टू मायनस अंडर रूट 6 मायनस 1. 6 मधून एक गेले 5 राहते. असं कोणाला करता येते पण नाही. हे कोणती संख्या आहे, हे इरॅशनल नंबर आहे, इरॅशनल नंबर आहे म्हणून यांच्यामध्ये ऍडिशन सबट्रॅक्शन होत नाही. 6 मधून एक गेला 5 राहिले असं म्हणता येत नाही. हेच तुमचं आन्सर आहे. देअरफोर काय लिहिलं तुम्ही, अंडर रूट 6 मायनस 1 अँड मायनस अंडर रूट 6 मायनस 1 आर रूट्स ऑफ इक्वेशन. हे इक्वेशन काय आहेत, रूट्स आहेत, रूट्स ऑफ द इक्वेशन. समजलं, असे हे गणित आहेत ते गणित किती झालं. हे दोन प्रॉब्लेम तुम्हाला होमवर्क मध्ये आहेत. m स्क्वेअर मायनस 5 इज इक्वल्स टू मायनस 3 हे त्याच मेथडने सॉल्व्ह करायचे. पहिले ती जे शिकवलेली मेथड आहे ते 3-4 वेळा वाचा आणि एक वेळा ते शिकवलेलेच प्रॉब्लेम करून पहा. त्याच्यानंतर हे गणित येतात की नाही पहा. तुमची मेथड एकदम परफेक्ट आणि कठीण आहे थोडीशी मेथड आहे. x स्क्वेअर प्लस 8x मायनस 48चं पक्षांतर करावं लागेल आणि त्याच्यानंतर हे करता येईल. दोन्हीही प्रॉब्लेम शांततेने सोडवा. पहिले शिकवलेले प्रॉब्लेम वाचा 2-3 वेळा, बाकीचे जे प्रॉब्लेम आहेत ते उद्या घे.